नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी कोबीची भाजी बनवून दाखवणार आहे. तर कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. तर 1.5 चमचा तेल टाकणार आहे आणि चांगलं गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे. जिरे मोहरी आणि जिरे टाकलेले आहे. चांगलं तडतडलं कढीपत्ता टाकायचा आणि एक बारीक आकाराचा कांदा टाकायचा आणि कांदा चांगला भाजून घ्यायचा. कांदा भाजलेला आहे, त्याच्यामध्ये आपण हळद टाकून घेऊया आणि त्याच्यामध्ये एक टमाटर बारीक आकाराचं बघा कापून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये लगेच आपण मीठ टाकून घ्यायचं. तर चवीनुसार मीठ टाका तुम्ही. मी एकदाच टाकून घेतलेलं आहे. आणि 6 मिरच्या आणि थोडासा लसूण मी कुटून घेतलेला आहे. लसूण टाकल्याने ना कोबीची भाजी एकदम छान आणि चवदार होते. मिनिटभर परतून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण चण्याची डाळ टाकायची. तर मी 1 मूठभर चण्याची डाळ बघा भिजत घातली होती. तर तुमच्या आवडीप्रमाणे टाका, कमी जास्त. मुगाची डाळ जरी टाकली तरी पण चालते. भाजी एकदम छान अशी चवदार अशी होते. तर गॅस थोडा बारीक करते, कारण फास्ट गॅसवर केलं होतं. आता ह्याच्यामध्ये आपण कोबी टाकून घेऊया. कोबी स्वच्छ धुवून बारीक कापून घेतला आहे बघा. एकदम असं लांबडा बारीक कापून घ्यायचं बघा. अशी भाजी छान लागते. ह्याच्यात जर तुम्ही एक बटाटा घातला ना तरी पण चालेल. आपण हा सगळा कोबी टाकून घेऊया. कोबीचा कांदा एक मोठ्या आकाराचा होता बघा. असा लांबडा कापून घेतला बघा, किती असं लांब असा छान लागतो असा. आता हा सगळा टाकून घेतलेला आहे. आता मिक्स करून घेते हे बघा. असं सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं. जर तुम्हाला ह्यात जर पाहिजे असलं तर एक कच्चा बटाटा टाका उभा चिरून. एकदम चवदार अशी भाजी होते, एकदम टेस्टी अशी लागते. तुम्हाला मी नवीन व्हिडिओ दाखवत असते, तर तुम्ही लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा. तर आता बघा ह्यात आपण मीठ बी भरपूर टाकलेलं आहे. आता हे बारीक गॅस करते आणि मी झाकून ठेवते. ह्याच्यामधलं काय कोबीमधलं पूर्ण पाणी निथळून घ्यायचं, म्हणजे कोबी आपला चांगला होतो. थोडासा वाफलून घ्यायचा, मग झाली भाजी. बघा आपली कोबीची भाजी झालेली आहे. एकदम छान बघा, बिलकुल पाणी नाही आणि काय नाही. मी एक वेळ फक्त बघितली होती. एक 5 मिनटासाठी एकदम स्लो गॅसवर झाकण ठेवलं होतं. आणि डाळ ना एक 10 मिनटं डाळ भिजत घातली होती. त्याच्यात आपण कोथिंबीर टाकून घेऊया. एकदम माझ्या पद्धतीनं तुम्ही कोबीची भाजी करून बघा. एकदम चवदार आणि टेस्टी अशी भाजी होते. जरी कोबीची भाजी आवडली तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.